नमस्कार. महाराष्ट्राच्या रेल्वेमध्ये ना सध्या एक प्रचंड मोठी क्रांती घडतीये. हो, एक असा बदल जो आपल्या राज्याच्या प्रवासाचा आणि विकासाचा चेहरामोहराच बदलून टाकेल. चला तर मग या बदलामागची गोष्ट काय आहे ते समजून घेऊया. सुरुवात करूया या एका आकड्याने, 90,000 कोटी. हो, 90,000 कोटी रुपये. विचार करा, हा आकडा इतका मोठा आहे ना की तो आपल्या महाराष्ट्राच्या रेल्वेच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरू शकतो. पण प्रश्न हा आहे की हे 90,000 कोटी रुपये नेमके आहेत तरी काय? तर ऐका, ही आहे आपल्या महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या 40 पेक्षा जास्त रेल्वे प्रकल्पांमधली एकूण गुंतवणूक. आणि हे लक्षात घ्या, ही काही साधीसुधी डागडुजी नाहीये, तर रेल्वेची क्षमता प्रचंड वाढवणारी ही एक जबरदस्त योजना आहे. तर या सगळ्या बदलामुळे महाराष्ट्राची रेल्वे कशी एक नवी भरारी घेते तेच आपण पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, बजेटमध्ये इतकी प्रचंड वाढ झाली कशी? म्हणजे एवढा पैसा आला तरी कुठून? हा बदल किती मोठा आहे हे समजून घेण्यासाठी ना आपण जरा आकडे बघूया. विचार करा, फक्त 10 वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राला रेल्वेसाठी वर्षाला सरासरी किती मिळायचे? फक्त 1122 कोटी रुपये. आणि आत्ता हाच आकडा पोचलाय तब्बल 24,000 कोटींवर. अविश्वसनीय आहे नाही का? म्हणजे सरळ 20 पटींची वाढ. ही काही हळूहळू झालेली वाढ नाहीये बरं का. हे एक ठरवून केलेलं धोरणात्मक बदल आहे. आपल्या राज्याची वाढती गरज आणि केंद्राचा रेल्वे सुधारण्यावर असलेला फोकस याचाच हा थेट परिणाम आहे. ठीक आहे, पैसा आला, बजेट वाढलं, पण या 90,000 कोटींमधून नेमकं कोणतं काम होणार आहे? काय बदलणार आहे? चला या प्रकल्पांचं स्वरूप समजून घेऊया. तर हे काम आहे ना, ते मुख्यत्वे 3 प्रकारांमध्ये विभागलं गेलंय. पहिलं म्हणजे 11 ठिकाणी एकदम नवीन रेल्वे लाईन्स टाकल्या जाणार आहेत, ज्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल. दुसरं, 12 ठिकाणी जे जुने अरुंद ट्रॅक्स आहेत ना, त्यांना आता मोठ्या ब्रॉडगेजमध्ये बदललं जात आहे. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, 25 ठिकाणी डबलिंग किंवा मल्टी ट्रॅकिंगचं काम सुरू आहे. आता हे मल्टी ट्रॅकिंग म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी ही उपमा बघा, किती सोपी आणि समर्पक आहे. विचार करा, रस्त्यावर जसं आपण एक लेन वाढवतो म्हणजे ट्रॅफिक जॅम होत नाही, अगदी तसंच रेल्वेसाठी एका ट्रॅकच्या जागी दुसरा, तिसरा किंवा चौथा ट्रॅक टाकला जातोय. सोपं आहे की नाही? यामुळे काय होणार? गाड्यांची ये-जा प्रचंड वाढणार, गाड्या वेळेवर धावणार. ओके, प्लॅन्स तर खूप भारी आहेत, पण हे सगळं फक्त कागदावरच आहे की खरंच जमिनीवर काही काम सुरू आहे? चला, कामाची प्रत्यक्ष गती काय आहे ते बघूया. हे जे सगळे प्रकल्प आहेत ना, यांची एकूण लांबी किती आहे माहितीये? जवळपास 5100 किलोमीटर. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, 5100 किलोमीटर. हा आकडाच या कामाची भव्यता सांगून जातो. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे फक्त प्लॅनिंग नाहीये. मार्च 2025 पर्यंत यातलं तब्बल 360 किलोमीटरचं काम पूर्ण झालंय आणि ते वाहतुकीसाठी सुरू सुद्धा झालंय. म्हणजे बघा, रिझल्ट्स दिसायला आता सुरुवात झालीये. या कामावर आतापर्यंत जवळपास 3,947 कोटी रुपये खर्च झाले आहेत. अमरावती आणि आपल्या राज्याच्या इतर अनेक भागांमध्ये हे काम प्रत्यक्ष सुरू असलेलं दिसतंय. याचा सरळ अर्थ काय? तर ही फक्त घोषणा नाही, ही एक अशी योजना आहे जी वेगाने पूर्ण होतीये. 2009 ते 2014 या 5 वर्षात महाराष्ट्रात नवीन लाईन आणि डबलिंगचं काम किती झालं? फक्त 292 किलोमीटर. आणि आता बघा, 2014 पासून 2025 पर्यंतचा अपेक्षित आकडा आहे तब्बल 2300 किलोमीटरपेक्षा जास्त. फरक बघा किती मोठा आहे, जबरदस्त. म्हणजे किती? तर तब्बल 8 पटींनी, हो 8 पट जास्त वेगाने काम सुरू आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जे काम करायला आधी 40 वर्ष लागली असती ना, ते आता फक्त 5 वर्षात पूर्ण करण्याच्या दिशेने आपण चाललो आहोत. हा एकच आकडा या क्रांतीचा आवाका दाखवून देतो. ठीक आहे, 8 पट वेग वाढला हे तर कळालं, पण हे प्रत्यक्षात कसं दिसतंय? म्हणजे कोणती कामं सुरू आहेत, पैसा कुठून येतोय? चला या आधुनिक नेटवर्कचा आराखडा जरा सविस्तरपणे पाहूया. या वेगामागे आहेत अगदी ठोस आकडे. फक्त मागच्या 3 वर्षांचा विचार करूया, म्हणजे 2022 ते 2025 या काळात तब्बल 27 नवीन मल्टी ट्रॅकिंग प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. आणि हे 27 प्रकल्प मिळून किती लांबीचे मार्ग बनवणार आहेत? तब्बल 2000 किलोमीटर.
म्हणजे जवळजवळ मुंबई ते नागपूर आणि परत नागपूर ते मुंबई एवढं अंतर. आणि या सगळ्यासाठी लागणारा खर्च तो तर अजून मोठा आहे, तब्बल 47,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त. या आकड्यांवरूनच कामाचा आवाका लक्षात येतो. पण इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त नवीन मार्ग बनवले जात नाहीयेत, तर मुख्य भर आहे तो सध्याच्या मार्गांवरची गर्दी कमी करण्यावर. जे मार्ग ऑलरेडी खूप व्यस्त आहेत त्यांची क्षमता वाढवणं हे पहिलं प्राधान्य आहे. एक उदाहरण बघूया म्हणजे लगेच लक्षात येईल. भुसावळ खंडवा मार्ग हा खूपच वर्दळीचा मार्ग आहे, तर इथे आता 3री आणि 4थी लाईन टाकायला मंजुरी मिळाली आहे. 131 किलोमीटरचा हा पट्टा आहे आणि खर्च आहे 3,000 कोटींपेक्षा जास्त. याचा फायदा काय? तर प्रवासी गाड्या आणि मालगाड्या दोन्ही सुसाट धावणार. ओके, हजारो कोटींची गुंतवणूक, हजारो किलोमीटरचे ट्रॅक, हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्याचा आपल्यासारख्या सामान्य प्रवाशाच्या रोजच्या प्रवासावर काय परिणाम होणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. चला याच प्रश्नाचं उत्तर शोधूया, कारण बदल तर होणार आहेत आणि ते थेट आणि खूप सकारात्मक असणार आहे. काय बदल होतील? पहिलं म्हणजे गाड्यांच्या फेऱ्या वाढतील. जास्त ट्रॅक म्हणजे जास्त गाड्या धावू शकतील. दुसरं, गाड्या वेळेवर धावतील. तिसरं, गर्दी कमी होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला प्रवासाचा वेळ वाचेल. हे झालं प्रवाशांचं. पण या रेल्वे क्रांतीचा फायदा फक्त प्रवासापुरता मर्यादित नाहीये. याचा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा परिणाम होणार आहे. हे एक प्रकारे राज्याच्या विकासाचं नवं इंजिन ठरणार आहे. आणि यातला सगळ्यात मोठा वाटा आहे मालवाहतुकीचा. बघा, मालगाड्यांसाठी वेगळे ट्रॅक म्हणजे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर तयार होत आहेत. याचा अर्थ काय? तर मालगाड्या आता प्रवासी गाड्यांच्या मागे अडकून राहणार नाहीत, त्या वेगाने धावतील. त्यामुळे लॉजिस्टिक्सचा खर्च कमी होईल. आणि याचा थेट फायदा कोणाला? तर शेतकऱ्यांपासून ते मोठ्या उद्योजकांपर्यंत सगळ्यांनाच. एक साधं उदाहरण घेऊया. भाजीपाला आणि फळं हा माल नाशवंत असतो. तो जर शहरांपर्यंत वेळेत आणि वेगाने पोहोचला तर वाहतुकीचा खर्च कमी होतो. आणि याचा परिणाम काय? तर आपल्यासाठी वस्तूंच्या किमती नियंत्रणात राहायला मदत होते. आणि फायदे इथे संपत नाहीत. विचार करा, एवढे मोठे बांधकाम प्रकल्प म्हणजे प्रचंड रोजगार निर्मिती. कनेक्टिव्हिटी सुधारली की पर्यटन वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन उद्योग राज्यात यायला आकर्षित होतात. हे विकासाचं एक साधं सरळ सूत्र आहे ना, नाही का? जसे इथे म्हटलंय, चांगली कनेक्टिव्हिटी असली की नवीन उद्योग पण येतात. आणि ही सुधारलेली रेल्वे व्यवस्था महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासासाठी एक मजबूत पायाच तयार करतीये. आता तुम्ही म्हणाल, हा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर म्हणजे आहे तरी काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर हा दिल्लीजवळच्या दादरीपासून थेट आपल्या मुंबईतल्या JNPT पोर्टपर्यंतचा एक स्पेशल हायस्पीड रेल्वे मार्ग आहे. आणि हो, हा फक्त आणि फक्त मालगाड्यांसाठी आहे. याची एकूण लांबी आहे 1504 किलोमीटर आणि यातला तब्बल 178 किलोमीटरचा महत्त्वाचा भाग आपल्या महाराष्ट्रातून जातोय. म्हणजे विचार करा, आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी हा किती निर्णायक ठरणार आहे. आणि एक मस्त बातमी आहे, यातला न्यू घोलवड ते न्यू वैतरणा हा जवळपास 76 किलोमीटरचा पट्टा नुकताच सुरू झालाय. याचा सरळ अर्थ काय? तर या हायस्पीड ट्रॅकवर आता खऱ्या अर्थानं मालगाड्या धावतायत आणि आपल्या व्यापाराला एक जबरदस्त वेग मिळालाय. याचा सगळ्यात मोठा फायदा कोणाला? तर आयात निर्यातीला. कारण आता आपलं JNPT पोर्ट थेट दिल्ली NCRशी कनेक्ट झालंय. म्हणजे काय? तर बंदरात येणारा माल किंवा इथून बाहेर जाणारा माल आता सुसाट वेगाने देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार. ठीक आहे, माल वाहतुकीचं तर झालं. आता वळूया प्रवासी वाहतुकीकडे. आणि इकडे तर सगळ्यांनाच उत्सुकता आहे त्या एका मोठ्या प्रोजेक्टची. बरोबर, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे, म्हणजेच आपली लाडकी बुलेट ट्रेन. तर बुलेट ट्रेनबद्दल एक मोठी अपडेट आहे. या प्रोजेक्टने एक खूप मोठा आणि महत्त्वाचा टप्पा पार केलाय. महाराष्ट्रातलं 100% भूसंपादन आता पूर्ण झालंय. जी गोष्ट पूर्वी एक मोठी अडचण वाटत होती ती आता सॉल्व्ह झालीय. मग आता काम कुठपर्यंत आलंय? तर बघा, BKC स्टेशनचं बांधकाम सुरू आहे, विक्रोळीत शाफ्टचं काम जोरात सुरू आहे, विरार स्टेशनचं डेव्हलपमेंटही होतंय. पण ह्यातलं सगळ्यात चॅलेंजिंग काम कुठलं असेल तर तो 21 किलोमीटरचा बोगदा, जो समुद्राखालून आणि जमिनीखालून जाणार आहे. आणि ह्याच कामाला वेग आल्याचा पुरावा म्हणजे यातल्या एका बोगद्याचं खोदकाम नुकतंच पूर्ण झालंय. ही खूप मोठी गोष्ट आहे.
ओके, बुलेट ट्रेन झाली, पण आता बोलूया मुंबईच्या खऱ्या लाईफलाईनबद्दल, जिच्याशिवाय मुंबईकरांचा दिवस सुरूच होत नाही. हो, मुंबई लोकल. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट म्हणजेच MUTPच्या अंतर्गत लोकलमध्येही खूप मोठे बदल होत आहेत. आणि हे बदल म्हणजे काही 1-2 प्रोजेक्ट नाहीत. MUTP अंतर्गत तब्बल 12 वेगवेगळे प्रकल्प एकाच वेळी सुरू आहेत. आणि या सगळ्यांमागचा उद्देश एकच, लाखो मुंबईकरांचा रोजचा प्रवास सोपा करणं. उदाहरणार्थ, पनवेल कर्जत लाईन डबल होतंय, विरार डहाणू लाईन तर चौपदरी होतीये, म्हणजे 4 ट्रॅक. याशिवाय इतर ठिकाणीही ट्रॅक वाढवले जात आहेत, नवीन स्टेशन्स बांधली जात आहेत, कामं बरीच आहेत. पण या सगळ्याचा फायदा काय होणार? तर सरळ आहे, लोकलची सेवा सुधारेल, गाड्यांच्या फेऱ्या वाढतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती जीवघेणी गर्दी आहे ना, ती कमी व्हायला नक्कीच मदत होईल. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, महाराष्ट्रातले हे सगळे प्रकल्प काही सुटे नाहीत. गेल्या दशकात संपूर्ण देशभरात जे रेल्वेचं आधुनिकीकरण सुरू आहे, त्याचाच हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि देशभरातला आकडा तर थक्क करणारा आहे. गेल्या 11 वर्षात भारतात जवळजवळ 35,000 किलोमीटरचे नवीन रेल्वे ट्रॅक टाकले गेले. कल्पना करा, हे अंतर जवळजवळ पृथ्वीच्या पूर्ण फेरी इतकं आहे. एवढंच नाही, तब्बल 51,000 किलोमीटरपेक्षा जास्त रेल्वे मार्गांचं इलेक्ट्रिफिकेशन झालंय. याचा अर्थ फक्त गाड्यांचा स्पीड वाढला असं नाही, तर प्रदूषण कमी झालं आणि डिझेलवरचा खर्चही वाचला. हा एक खूप मोठा आणि पॉझिटिव्ह बदल आहे. आणि हो, सुरक्षेबद्दल बोलायचं तर एक महत्त्वाचा बदल होतोय. ते जुने निळे डबे आठवतात का, ICF कोच, ते बदलून आता त्यांच्या जागी आधुनिक LHB कोच येत आहेत. या नवीन डब्यांचं वैशिष्ट्य काय, तर अपघात झाला तरी ते एकमेकांवर चढत नाहीत, त्यामुळे आपला प्रवास खूप जास्त सुरक्षित आणि आरामदायी होतोय. पण हे सगळे मोठे आकडे, हे मोठे मोठे प्रोजेक्ट्स, ही प्रचंड गुंतवणूक, हे सगळं बघितल्यावर एक खरा प्रश्न मनात येतो, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या पलीकडे काय? कारण एक गोष्ट तर नक्की आहे, फक्त पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते किंवा रेल्वे लाईन बांधणं ही तर फक्त पहिली पायरी झाली. त्यातून जो अपेक्षित परिणाम आहे तो साधणं हे खरं चॅलेंज आहे. त्यामुळे खरा आणि शेवटचा प्रश्न हाच आहे की ही एवढी प्रचंड गुंतवणूक आपल्या खऱ्या आर्थिक विकासात आणि एका सामान्य माणसाच्या जगण्यात सुधारणा घडवण्यात किती लवकर आणि किती प्रभावीपणे बदल घडून आणेल. कारण याचं उत्तरच या सगळ्या प्रकल्पांचं खरं यश ठरवणार.